रत्नागिरी जिल्हाधिकारीयालयात 38 जण कोरोना बाधित सापडल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे। मालवणसह देवगड तालुक्यातील कुणकेश्वर पर्यंतच्या सुमारे 50 किलोमीटर लांब किनारपट्टीवर आवाज ऐकू आला होता, तो आवाज गोव्याच्या दिशेने खोल समुद्रात नौदलाने सुरू केलेल्या प्रात्यक्षिकांचा असल्याची खातरजमा सागरी सुरक्षा यंत्रणेने केली आहे। जिल्हा रुग्णालयात अगोदरचे शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीमंत चव्हाण यांनी सहपत्नी घेऊन कार्यालयात बसत असल्याने नक्की कसे आणि कोण कामकाज करणार याबाबत जिल्हा रुग्णालय प्रशासनात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे। त्या जिल्ह्यात कोविडची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत असल्याने सावळा गोंधळ जिल्ह्याचे सर्व आरोग्य बिघडण्याच्या वाटेवर आहे। राज्यात संचारबंदी लागू झाल्यानंतर सावंतवाडी शहरातील नाकेनाक्यावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला। विनाकारण फिरणाऱ्यांवर पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली। सिंधुदुर्गात 7012 जणांनी कोरोनावर मात केली आहे, तर सक्रिय रुग्णांची संख्या 1891 वर पोहोचली आहे। आज आणखी 154 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले। सिंधुदुर्गात कोरोनामुळे आतापर्यंत 201 जणांचा मृत्यू झाला आहे। सिंधुदुर्गातील सीमा असलेल्या खारेपाटण तपासणी नाक्यावर कोरोना पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाच्या वतीने कोणतीही नोंदणी आणि तपासणी होत नसल्याचं समोर येत आहे। 2 दिवसांपूर्वी अचानक आलेल्या विजेच्या कडकडाटासह पावसामुळे वालावल कोडबसवाडी येथील रघुनाथ चंद्रकांत हळदणकर यांच्या राहत्या घरावर माड पडून घर पूर्णपणे जमीनदोस्त झालंय। मुंबई गोवा महामार्गावर कासारडेच्या दिशेने स्विफ्ट कारमधून गोवा बनावटीची 75,000 किमतीची विनापरवाना दारू वाहतूक करत असताना कणकवली पोलिसांनी सापळा रचून संशयित आरोपीसह मुद्देमाल ताब्यात घेतलाय। सावंतवाडी तहसील कार्यालयात नागरिकांची वर्दळ दिसून येते। सेतू सुविधा केंद्र महसूल विभागातील कामासाठी नागरिक तहसील कार्यालयात येत असून शहरातील नाक्यांवर पोलिसांकडून त्यांना रोखलं जात आहे। वाळपईतील रेडेघाटीमध्ये विचित्र अपघात होऊन गॅस सिलेंडरचा टेम्पो उलटला। 2 दुचाकी आणि गॅस सिलेंडर वाहून येणाऱ्या टेम्पोमध्ये हा अपघात झाला। या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय। उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार पडणार हे नक्की आहे आणि ते अजित पवारांनाही माहिती आहे, असा गौप्यस्फोट भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी केलाय। येत्या 19 एप्रिल पासून घेण्यात येणाऱ्या वैद्यकीय परीक्षा पुढे ढकलण्यात आल्यात। वैद्यकीय शिक्षण आणि सांस्कृतिक कार्य मंत्री अमित देशमुख यांनी याबाबतची माहिती दिली आहे। कोविड महामारीला नैसर्गिक आपत्ती घोषित करा अशी मागणी करत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय। हवाई मार्गे ऑक्सिजन वाहतूक करणं, रेमडेसिवीर उपलब्धतेसाठी देखील मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान मोदींकडे विनंती केली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांना आज ब्रीच कँडी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आलाय। भाजपला बंगालमधला अन्याय दिसतोय मात्र बेळगावमधला का दिसत नाही, असा सवाल राऊतांनी केलाय। सीमा भागातील मराठी नागरिकांवर अत्याचार होत आहेत हे खपवून घेणार नाही, असा इशाराही राऊतांनी दिलाय। चंद्रकांत पाटील हे मोदी लाटेत लॉटरी लागलेला माणूस आहे, त्यांना कोणतीही संस्था असा किंवा साधी सोसायटी चालवण्याचाही अनुभव नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली आहे। अजित पवार यांनी मला चंपा बोलणं थांबवावं, अन्यथा मी तुमच्या मुलांपासून सर्वांचे शॉर्ट फॉर्म करेन, असा इशारा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिलाय। कोरोना संसर्गानं पतीचा मृत्यू झाल्याचं समजताच पत्नीला मानसिक धक्का बसला। तिनंही आपल्या 3 वर्षांच्या चिमुकल्यासह तलावात उडी घेऊन जीव संपवला। नांदेडमधील लोहा इथेही हृदयद्रावक घटना घडली आहे। कोरोनाच्या नव्या प्रकारामुळे डोळे खराब होत आहेत, तसंच ऐकण्याच्या क्षमतेवरही परिणाम होत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे। बुधवारी भारतात पहिल्यांदाच 2 लाखांहून रुग्ण आढळले। केवळ 24 तासात कोरोनाबाधित एकूण 2,07,39 रुग्णांची भर पडली आहे। कोरोनाचा नवीन स्ट्रेन तरुण आणि मुलांसाठी अधिक धोकादायक आहे ही चिंतेची बाब आहे। प्रौढ आणि लहान मुलांना संसर्ग होण्याच्या घटनांमध्ये अचानक वाढ झाली आहे। मध्य प्रदेशातील छतरपूरमध्ये 2 अल्पवयीन मुलींवर बलात्कार केल्याची एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे। दोन्ही मुली या मंदिरातून घरी परतत होत्या, त्यावेळी ही घटना घडली। कोरोनाला अटकाव करण्यासाठी मेड इन पाकिस्तान लस तयार होणार आहे। लस निर्मितीसाठी चीनची मदत घेण्यात येणार असून येत्या काही आठवड्यांमध्ये याबाबतची प्रक्रिया पूर्ण होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय।
मागील 3 दिवसांपासून पाकिस्तानमधील रस्त्यांवर इस्लामी कट्टरतावाद्यांनी हिंसक आंदोलन सुरू केलंय. पोलीस सुरक्षा दलाचे जवान आणि आंदोलनकर्त्यांच्या संघर्षात 7 जण ठार झाले असून अनेक जण जखमी झाले. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.